वर्क करणे. टाईप केलेल्या वर्कबुकमधील मॅटर भविष्यात परत बघण्यासाठी किंवा वापरण्यासाठी तो संगणकाच्या हार्ड डिस्कवर साठवून ठेवला पाहिजे. त्यासाठी फाईल टॅब बटनवर क्लिक करून सेव्ह बटनवर क्लिक करा किंवा कंट्रोल-S कीज प्रेस करा. पहिल्यांदाच सेव्ह बटनवर क्लिक केल्यास सेव्ह ॲज डायलॉग बॉक्स ओपन होतो. एक्सेल बाय डिफॉल्ट सर्व फाईल्स डॉक्युमेंट्स फोल्डरमध्ये सेव्ह करतो. मात्र आपल्या गरजेनुसार इतर फोल्डरमध्ये फाईल सेव्ह करण्यासाठी ज्या फोल्डरमध्ये फाईल सेव्ह करू इच्छिता तो ड्राईव्ह किंवा ते फोल्डर ओपन करा. फाईल नेम बॉक्समध्ये आपणास बुक 1 शब्द आपोआप दिसतो. सदर शब्द आपणास फाईल नेम म्हणून नको असल्यास तो डिलीट करा आणि त्याऐवजी आपल्या आवडीनुसार फाईलचे नाव टाईप करा आणि सेव्ह बटनवर क्लिक करा. सदर फाईल .xlsx या एक्सटेन्शननं सेव्ह होते. पहिल्यांदा फाईल सेव्ह केल्यानंतर पुढील वेळी या फाईलमध्ये काही बदल केल्यास सदर फाईल सेव्ह करण्यासाठी कीबोर्डवरील फक्त कंट्रोल+S या कीज प्रेस करा. सध्या चालू असलेले वर्कबुक आणखी दुसऱ्या नावानं वेगळ्या फोल्डरमध्ये किंवा अन्य फॉर्मॅटमध्ये सेव्ह करण्यासाठी फाईल टॅबमधील सेव्ह ॲज बटनवर क्लिक केल्यास सेव्ह ॲज डायलॉग बॉक्स ओपन होतो. यानंतर फाईलचे नाव टाईप करा आणि सेव्ह ॲज टाईप बॉक्स समोरील डाऊन ॲरो बटनवर क्लिक करा. समोर आलेल्या लिस्टमधून आपणास सदर फाईल ज्या फॉर्मॅटमध्ये सेव्ह करायची आहे तो फॉर्मॅट सिलेक्ट करा. उदाहरणार्थ बरेच युजर्स अजूनही एक्सेल 2007 यापेक्षा जुने व्हर्जन वापरतात. एक्सेल 2007 व्हर्जनमध्ये तयार केलेले वर्कबुक जुन्या व्हर्जनमध्ये ओपन होत नाही. यासाठी आपण सदर वर्कबुक जुन्या व्हर्जनमध्ये सेव्ह केले पाहिजे. त्यासाठी लिस्टमधील एक्सेल 97-2003 वर्कबुक हा पर्याय निवडा व सेव्ह बटनवर क्लिक करा. अशा प्रकारे सेव्ह केलेले वर्कबुक आपण आता जुन्या व्हर्जनमध्ये देखील ओपन करू शकतो.